बोलो बोलो छत्रपती शिवाजी महाराज की। आजच्या या छत्रपती कला आणि सांस्कृतिक मंडळ यांनी आयोजित केलेल्या ह्या पेंटिंग्स आणि विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आपण उपस्थित आहोत। मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांनी तुम्ही आम्ही कधी कधी बघितलं नाही, तरी देखील छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हा जयघोष आमच्या ओठावरती आला की आमच्या तोंडून कसं कधी जय बाहेर पडतं हे आम्हाला समजत सुद्धा नाही। म्हणजे असं काय करून ठेवलं होतं आहे आमच्या राजानं की जोपर्यंत ह्या पृथ्वी तलावर चंद्र सूर्य नांदेल उगवेल तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव तुमच्या आमच्या ओठावर गुणगान करीत राहील। आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, छत्रपती महाराजांचे आचार हे खूप महत्वाचे आहे। हे महत्वाचे छत्रपती कला आणि सांस्कृतिक मंडळाला नाही आहे, हे महत्वाचं आहे तुम्हा सर्वांना। कारण ज्या जिजाऊ मातेने या छत्रपती शिवाजीला जन्म दिला, जन्माला येण्याच्या आधी ठरलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी या संसारात येऊन या जगामध्ये येऊन काय करायचं ते ठरलं होतं जन्मात येण्याच्या पूर्वी। पण आज तुम्ही आम्ही सर्वजण जन्माला आलेलो आहोत। आज मला वाटतं या सभागृहामध्ये इयत्ता 4थी 5वी 6वी 7वीची विद्यार्थी विद्यार्थिनी आहे। पण आज तुम्ही कधी ठरवलं आहे का मला उभ्या आयुष्यामध्ये मला काय करायचं आहे? हात वर करा बघू। कोणी कोणी ठरवलेलं आहे मला उभ्या आयुष्यामध्ये मला काय बनवायचं आहे, मला काय व्हायचं आहे? कोण आहे? व्हेरी गुड। तुम्हा सर्वांचं मी अभिनंदन करतोय ज्यांनी ज्यांनी हात वर काढलेला आहे। कारण हेच विचार जे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जे त्याच्या आईनं त्याच्यावरती प्रतिबंधित केले होतं, ते विचारांना आणि त्या स्वप्नांना गवसणी घालण्यासाठी आज शिवछत्रपती याची शिवचरित्र गाथा आज आपण ऐकली पाहिजे। आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि त्याचे आचार पुस्तकाच्या ज्ञानातून जर आपण मिळवले तर मला वाटतं तुमच्यातला प्रत्येक जण आपल्या क्षेत्रातला शिवाजी होऊ शकतो, आपल्या क्षेत्रातला संभाजी होऊ शकतो, आपल्या क्षेत्रातला मासाहेब जिजाऊ होऊ शकते। या थोर महापुरुषांचे विचार आचार आत्मसात करणं आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्त छत्रपती कला आणि सांस्कृतिक मंडळाने हा एक स्तुत्य असा उपक्रम आज इथं राबवलेला आहे। त्याबद्दल त्यांचे सर्वांचे मी खूप मनापासून आभार व्यक्त करतोय, खूप मनापासून अभिनंदन करतोय। कारण अशा तऱ्हेचं व्यासपीठ आज निर्माण करणे हे खूप अवघड असतं। तरी देखील शिक्षकांना सुद्धा माझा मानाचा सलाम, मानाचा मुजरा। त्या शिक्षकांनी सुद्धा या छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि त्यांच्या संदर्भात किंवा त्यांची प्रतिमा आज 100 फाईन आर्टिस्ट जे कलाकार जे आहेत त्यांनी हे पोर्ट्रेट आज इथं रंगवलेलं आहे। प्रत्येकाची मुद्रा, प्रत्येकाचं जर आपण एक चित्र जर बघितलं तर त्या वेगळ्या अर्थानं आणि वेगळ्या त्याला एक उदाहरण प्राप्त झालेलं आहे, एक उडाण प्राप्त झालेलं आहे। आणि म्हणूनच ह्या समाजामध्ये आपल्याला जर पुढे जर एक जागृत नागरिक किंवा स्वाभिमानी नागरिक बनायचं असेल तर आपल्याला एक काम करायचं आहे की स्वाभिमान जगवण्यासाठी आपण कुणापुढेही मान खाली घालता कामा नये। कारण तुमच्या एवढा ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराज ज्या वेळेला औरंगजेबाच्या आग्र्यामध्ये उपस्थित होता त्यावेळेला तो वाघासारखी त्यांनी डरकाली काढली होती। आणि म्हणूनच तुम्ही जर मान जर खाली झुकवलं तर तुम्ही आयुष्यामध्ये काही बनणार नाही। कारण आपल्याला स्वाभिमानानं जगायचं आहे आणि अभिमानानं आपल्याला ताटमानेने जगायचं आहे। हेच तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि प्रत्येकाने आज आपल्याला शिकवलेलं आहे। छत्रपती शिवाजी महाराजांनी एकट्यानं स्वतः तलवारीच्या पात्यावरती हे स्वराज्य निर्माण केले नाही आहे, पण त्याच्यासाठी अनेक लोकांनी बलिदान दिलेलं आहे, अनेक मावळ्यांनी बलिदान दिलेलं आहे। आता मावळा आणि मानाय या 2 शब्दामध्ये फरक आहे। तुम्हाला काय व्हायचं आहे? तुम्हाला मानाय व्हायचं आहे तर तुम्हाला मावळा व्हायचं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातला मावळा
हात मातीसाठी रक्त देणारा, आपल्या स्वराज्यासाठी तन मन धन अर्पण करणारा होता. पण औरंगजेब आणि शत्रूंच्या लढाईत जो मानाय होता तो आपल्या पोटासाठी. आपल्याला आज काय मिळणार, पण त्याच्याजवळ विचार नव्हता, त्याच्याजवळ आचार नव्हते, फक्त आपल्या पोटा पाण्याचा त्याने विचार केला होता. म्हणूनच पोट भरण्यासाठी काम न करता आपल्या स्वतःचं व्यक्तिमत्व फुलवण्यासाठी आज प्रत्येकाने लढलं पाहिजे, जिंकलं पाहिजे. मी लढलो एवढ्यासाठी म्हणतोय की आज प्रत्येक मैदानात जेव्हा तुम्ही उतरणार, तो मग खेळाच्या मैदानात असू दे, मग ते शिक्षणाच्या मैदानात असू दे, व्यवसायाच्या माध्यमातून असू दे, ते मैदान गाजवणं म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची. छत्रपती महाराजांनी प्रत्येक क्षेत्रातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये नियोजन केलं होतं. शेवट एक गोष्ट सोडून त्याने मृत्यूची कधीही नियोजन न केलं नव्हतं. पण आयुष्यामध्ये नियोजनाचा पाठ जर आपण परिपूर्णपणे गिरवला, जर मला वाटतं तुम्ही उभ्या आयुष्यामध्ये तुम्ही व्यक्तिमत्व एक घडू शकता, तुम्ही फुलवू शकतात, तुम्ही आभाळाला गवसणी घालू शकतात, तुम्ही गरुड झेप घेऊ शकता. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.